व्यायाम व्यायाम बाळकांनो, व्यायाम बरोबर. आम्ही द्यायचा असता आपण. काय पार्टनरशी आंबे देत होती ती. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काहीतरी वेगळं घेऊन आलोय. आमच्या शाळेचा म्हणजे शाळावाडी नंबर 2च्या शतक महोत्सवी वर्ष चालू आहे आणि त्या शतक महोत्सवानिमित्त शाळेमध्ये शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी एक धमाल विनोदी नाटक सादर केलंय. नाटकाचं नाव आहे गोंधळात गोंधळ. मित्रांनो, नाटक एवढं मस्त केलंय, सगळेजण नवीनच होते नाटक पण त्यांनी मस्त केलंय. तर आता मी त्या नाटकाचे काही क्षण घेऊन आलोय तुमच्या समोर. तर बघूया आपण नाटक कसं केलंय ते. नाटकाचे लेखक आहेत विनय केळुसकर आणि नाटकाचं दिग्दर्शन केलंय आपल्याच गावचे म्हणजे शाळेचे माजी विद्यार्थी संतोष सावंत यांनी. आणि बाकी नाटकाचे जे एवढे कलाकार आहेत ते पण सर्व शाळेचे माजी विद्यार्थीच आहेत. तर चला बघूया कसं नाटक केलंय त्यांनी. मस्त नाटक आहे, एकदम भरपूर हसवलं लोकांना. मंडळी पण भरपूर होती नाटक बघायला. आपण बघूया आता जाऊन. मी त्याचे थोडे थोडे काही क्षण घेऊन आलोय, पूर्ण नाटक काय हे घेता आलं नाही. तर जेवढं केलंय ते आपण बघूया. चला मग मित्रांनो, नाटक तुम्हाला नक्की आवडेल आणि नाटक आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा की नाटक कसं झालंय. आणि नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बघूया आता. नंतर बघतो तुझा कामाला मावशी तापली तर मला सांगा नको. माझी काम काही नाही, मी जात माझं काम. वाचना बडबड जास्त, काम कमी. बरोबर. मला बाहेर या पाहुणे आले आणि मावशीनं बोलवलंय. मावशीने बरोबर मावशीने मावशी आणि बोलले मावशी मॅक्सी ब्लास्टेड. मावशी म्हणजे मावशी. अशा प्लस मायनसची भानगड दिसते. हलव्या तू तर गुन्हेगार भागात कळतोच नको. मावशी म्हणजे मावशी. मला बाहेर या पाहुणे आले. बुवा पडली. हा बुवा टोटांचा नोकर आणि माझा मित्र. मित्र पागल आहे. कोण पागल रे? पद बाकीच पद मारी कोणा मारी बाई कोणा त्यांना बघून घे. ते उत्तर
आले भेटायला आणि मावशीनं बोलवलंय. हे बघ तू आज घरी जा. मालक पाहुण्यांना घेऊन आलोय आणि मावशी आता जा घरी. बरं येतो पाहुणं द्या काय? द्या 10 रुपये. माझ्याकडे नाहीये, देऊन टाक. मीच हो देऊन टाक. जाऊन दे. हे घे. घेतले. 10 रुपये. दुःखाचा एक नंबरचा. गावावरून आपल्याला वडिलांनी पत्र पाठवलं असेल. म्हणजे तू बापूचा मुलगा? हो. अरे मग उभे का? बसा बसा. अरे हे काय? अरे जमतील कुठे बसता? बुवा हे बुवा. आता काय झालं? अरे पाहुण्याला कधी बसायला? मस्ती बस ऐकू येत नाही वाटत तुला? देते नको नको राहू दे. देतो आम्ही. घेऊ ना. म्हणजे तू बापूचा मुलगा? हो. अरे किती मोठा झाला रे तू. इथं अंकांनी तेव्हा तर नुसतं उडून आणलं राहतो की नाही. आणि तू अभ्यासात हुशार आहे असं बापू म्हणत होता. हो. ह्या वर्षी MBBS ला आहे मी. म्हणजे मास्टर ऑफ बॉम्बे वेगळा सर्व्हिस. बाकी सर्व बरी आहेत ना? बाकी हो हो घरातील मंडळी? हो हो सगळी जायनी. नाही मी. लाईनिंग म्हणजे लाईनिंग. बर बापू काय करतो? बाबू. हो आपण ठीक आहे. हो हो कसा ब्लड प्रेशर त्रास आहे त्यात ना. अधनं वाताचा झटका येत असतो आणि त्यात मूळव्यात हो काय सांगू तुम्हाला मारता मारता वाचले. गावाला मुळिया म्हणजे लय वाईट. आमचा तो देवगडचं पाहुणो काय त्याचा नाव होता. वा. म्हणलं तर मग तुम्ही वगैरे राहो. बरोबर आहे. नाव देतो जाऊ दे मला काय जाता. आणि पण तसं पत्रात काही लिहिलेलं दिसत नाहीये. त्याचं काय आहे? सवय आहे. हो पण अरे वहिनी काय करतात? आई हो काय सांगू तुम्हाला. आईला जाऊन 2 महिने झाले. आईच्या दाराने दुःखाचा डोंगर कोसळला आमच्यावर. आमच्या आईच्या हात पारिजातकाची फुलं फुलली तिने आणि एके दिवशी दूर दूर निघून गेली. आई बिना विकारी. तोंडात बोल रे. वहिनी गेली. बापूचा आधार गेला. आई पोरं पोरगी झाली. उभी राहा राजा, उभी राहा. फोटो हे एवढा सगळा प्रकार इथे घडला पण बापूने मला काय कळवलं नाही. मला माहित आहे म्हणून. ते त्याच फोल्डरमध्ये हो तुम्हाला ना आज त्याच्यात नाही काय दाखवलं. घेऊन ये म्हणून दिलो. माझ्या आई नाव आईची आठवण येते. आई काय बोलतो. माझ्या आईला काय मारतो. तुझ्या आईला नाही रे बाबा माझ्या आईला. तू शांत बस. अरे तुला मालक जय समजतात त्याचं का. अरे पण तूच तर म्हणालास ना की आई गेली म्हणून. काय काय भानगड आहे? तुम्ही गप्प असावं. हो अरे आई प्रदीप बरोबर बडोद्याला गेली की नाही. अरे हो काय भानगड का. भानगड काय. हं.
तू थांब मी बघतो. ठीक आहे आता मालक आपण बघा ना. काय झालं? त्याचं काय मालक तुम्ही समजताय ना, तो मी नाही, मी वसंत आणि हा जयंत. मी जयंतच्या मावशीच्या मुलीचा भाऊ. जयंतच्या मावशीचा मुलीचा भाऊ? हो. जयंतच्या मावशीचा मुलीचा भाऊ म्हणजे माझा भाऊ. जया, तो फोल्डर अरे मी तुला ओळखत नाही. कशाला त्याला तेव्हा तो कोण उघडं नागडतो मावशीला आहेत ना? हो हो तुझं कालच पत्र आलं वाचून दाखवू? एक्सक्यूज मी मिस्टर हाफचड्डी. वॉटर प्लीज. पाटील नाही रे, आमच्याकडे पाणी नाही, कोणते पाटील? त्यांना प्यायला पाणी हवं आहे. पाणी पाणी आमच्याकडे तोडतोच नाही. आमच्या घरात ना 3 तास पाणी. हे बघा, हे असा, हे बघ, हे या. व्हायचा. थोडा थोडा गेला. हे त्याच्यात पडायचं असेल. आता ह्याच्यात ना संपला. ओय, थोडा जा. हो. जेव्हा जेव्हा साईडला घे. आमच्याकडे नांगळा आणि होता आणि याची तोडतो ना, याची बात होतो ना. नुसता चढा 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 पाणी. का? जय, अरे तू एकटाच राहणार त्या इथे? निदान लग्न होईपर्यंत तरी एकटाच. म्हणजे व्यवसाय बाय माणसाची कामं पण करताना तुम्हीच ना. लक्षात ठेवा, या घर कर्मचाऱ्याचा असा काय मालकान बरोबर केला. अगदी बरोबर बोलला. हे घर ब्रह्मचारीचं आहे. इथं राहण्याबद्दल माझ्या काही अटी आहेत. त्या तुम्हाला बापूंनी सांगितल्या असतीलच. हो, तुम्ही पण सांगा. मी पुन्हा सांगतोय. सांगा. हे बघा, इथे बाई आणि बाटली या 2 गोष्टींना सक्त मनाई आहे. तसेच इथे धूम्रपान चालणार नाही. ठीक आहे. मी सांगेन तसं इथे राहायचं. काय? हो हो. आणि समजा तसं माझ्या काही निदर्शनात आलं तर तुम्हाला ही जागा खाली करावी लागेल. हो, झालं. तेव्हा काय झालं? भाड्याचा दाखवायला मुद्द्याच होता. हे बघा, भाड्याविषयी बापू तुम्हाला बोललाच असेल. हो, हो. तेव्हा काय ते ठरवा तुम्ही. हो पैसे आहेत ना? हो पैसे आहेत. आहेत पैसे आहेत. त्याची काही काळजी करू नका. शाबास. आम्हाला तुमच्या सर्व अटी मान्य आहे. शाबास. धूम्रपाना सक्त मनाई आहे. हो ऑफकोर्स फक्त मनाई आहे. भ्रष्टाचार करताना तो ना. हो हो. भ्रष्टाचार चालणार नाही. हे घर ब्रह्मचार्याचं आहे. बरोबर. बाई आणि बाटली सक्त मनाई आहे. हा. त्याशिवाय धूम्रपान चालणार नाही. बरोबर. आणि काय? जय, काय तुला माहित आहे? नाही आम्हाला नाही माहिती. राम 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 राम. ब्रह्मचार्याचे घर असून बाई मालकांनो, त्या बाई माणूसात असा. भाऊची अपार्टमेंट अजून आली नाही ती. आलीच नाही. करायचं काय? मास्तरांनो, काही मिळत नाही हो. पडव्या अरे आधी का रे? लागले एका पेटी येऊन लागले. बरोबर आहे. अरे वो उनको जो छूट दिया है वो तो कुछ भी नहीं. जया का जूनियर सायन्स वर्गातील त्या विजय हांडला पाहिलं. अरे एवढी ब्युटी आहे ना, जे चालते लटक मार्क करते. ती नुसती बोलली ना तरी बाहेरच्या जगाचा सडा चिंबळाचा भास होतो. आणि ती नुसती हसली ना, जायला हिला कटवणार म्हणजे कटवणारच. तुम्हाला काय तुला पेटीवर चालली अजून. मग आपल्याला थांबा इथे कॉपी करून देते. थांबा तिथे 1 हाती 4
मी मात्र जळावं तडफडावं मारावं ऑट टाइम 10 o'clock. टेस्टला काय करू नको मालकाच जर समजलं ना तुमका जवळ बाहेर करतले आधीच सांगायचे होते माहित आहे मला माहित आहे. प्राजक्ताच्या फुलाप्रमाणे जपले तिला आयुष्याच्या सुंदर विलवर घट्ट बांधायला दिलं मी तिला ते मग मजनू अरे कुठे जायला फेकतोयस माझी खोबडी सांगतो नको सा इथं काहीतरी संपवता काय संपवता ढेंगा उभा तर आता पाहता ना कमाल गाठत चालला आहे मात्र वचो करू खाली होतं 0 सेंटीग्रेडला गोठणार आणि दोघांचे भूत दिलं होतं जवळजवळ 3 गणार काय करतात माणूस माणसावर मात करतोय थांबवा थांबवा हे कोणतरी थांबवा मला तरी कशी करतो दुसरी आणि दुसरी गेली तर तिसरी आहे गावाच्या कोणाची कमी आहे काळजी नाही त्यांचा माणूस नाही जया समोरच्या ताईतील तो गावठी बी पाहिलास मित्रांनो माका पण दाखवा तो गावठी पीस संत ती आजारी असेल का रे मला वाटतं तिला ना ट्युमर झाला असेल तुमरू तुमरू कसा येत ट्युमर आणि माझ्या राणीला कशाचा ट्युमर रे कसला ट्युमर माय डिअर असं सांगणार रे अरे नाही तर बापाने मारली असेल काय बापाने मारली काय त्याचा तिला असा फोन लागून गेलाय तो थेरड्या चल हो बघलाय तो 32 खाली नचा काय करणार प्रेमाचं महत्व मला नाही कळायचं का सांगतो स्वतःच्या जाळ्यात स्वतःला अडकून घेणारी माणसं जुन्या पिढीला बिंदू राहणारी पोड बंदुकीच्या गोळीत जनावरे लव इज सोल्ड अँड बॉट चुप एक दिवस दुनिया आठवते तो इथं ना चांदण्याचा वर्ष घेऊन आला गंधाचा सडा दरवला जणू पुष्पवृष्टी झाली ती माझ्या जवळ आली आणि मग काय झालं तुकडे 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 झाले माझ्या हृदयात तुकडे तुकडे काय करतो? कशा अरे ते येईल रे येईल ती ये तुम्ही शेकान बसा ये अरे या ह्याच्यासाठी राणी येईल 5 लागत लागले यांचा पेपर येऊ लागला आणि त्या पोरांचा काय करा ना कधी पण पेपर येतात श्रावणातील हिरवी कात असेल यांच्याने कधी मारलेल्यानी मी पण रोज विचार करतो मास्तर आदत कसे मारत लागले कशा तू थांब मी येतो ए थांब या गोवाला तो उपत घेऊन जा नको त्यांच्या बरोबर नको माका इकून कामा हो मी चाललो छ्या कशा तू थांब मी काय करू अरे ठेवून घे ठेवून घेऊ काय अरे आली तर बसून ठेव कशावर ह्या काय सोपं आहे ना अरे बस अरे माझं नाव सांग बरं मी येतो हा सांगतो ठीक आहे जयंतराव हनुमंतराव उपाध्ये
मालकाक मालकाक समजला ना दोघांका व्हायले बसतो नका मालक त्याच्यातलो फायदा नाही. ते काय ते काय बरं? ओके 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 डोकं येतात वाटतं. ती ओके करू. आधी मास्तरांनो भ्रष्टाचार झालो भ्रष्टाचार झालो मित्रांनो खायचा बाय माणूस येला गच कंपनी मारल्या आता तरी होता लय कापलं कापणी भरली इले काय बघ त्याच्यात येले बेबले तू काय करतो हा काय पाहुणे बाबा बाई अशा चुका बऱ्याने नव्हे दिवसा ढवळ्या कोणाच्याही घरात घुसता आणि त्याही अशा माणसाला घुसता आणि अंगा घेऊन असता बेबले सारीन एवढं केलं तर केलं आणि वर सारीन का नानाकच सांगतोय काय सारीन थांब अरे सॉरी म्हणजे तुझी क्षमा मागती आहे ती सॉरी इंग्लिश. तू इंग्रजी मग काय तू जगमारी ओ पण इथे जयंत अच्छा म्हणजे तुम्ही जयंतराव हनुमंतराव हनुमंतराव नको फक्त जयंत उपाध्याय पाहिजे. मग या ना बसता ना हो बसते. डायरेक्ट जायचं. हो हे घर आपलंच आहे मास्तरांनो इथं काय करतात ना मग सगळा दिसता दिसता कसा काय तर करा पण जर मास्तर मालकांना विचारले ना माझ्या दोन्ही काना करा तुम्ही करा मला काय पेज दाखवणार ना असं हो काय तिला तर बुवाला ते समजलं. हो असं होतं कधी कधी त्या बुवाची तुमची ओळख काय वाटतं हो मग तुम्ही अशा का बसता ना हो बसा पण अहो संकोच का हे घर आपलंच आहे आपलं हो ना तुम्ही उभे का बसता ना अय्या किती छान आहे तुमचं घर. हो आय सी माझं घर हो पण तुम्ही बसता ना हो. तुम्ही सुद्धा इथेच राहता का? छे मी काही नाही विद्या आलिशान अय्या तुम्ही आलिशान. हो पण तुम्ही बसता ना तुमच्या नाकी पाणी त्रास तर मला व्हायला लागलाय काय? नाही म्हणजे हे सगळे आधी आहेत ना हे घर मी त्याने घेऊन त्या झेडला इथे बांधून ठेवलंय आणि तुम्ही मला काय कमी आहे माझ्या मॉमचा असला तसा तिचे चिरंजीव तुम्ही. छे त्यांचा ज्येष्ठ पुत्र मी आणि माझं डॅड संजीव अय्या संजीव कुमार. ह्यांना काय अज्ञाबद्ध वाटत झटका बिट काही तुम्ही काय तुम्ही बसून बोला हो संजीव इज माय फेवरेट हिरो. अजूनही किती छान दिसतात ना. मग आहे तसा मी मला की नाही फार आवडतात. कोण संजीव तुम्ही काय करता. तुम्ही बसून बोला हो हो. माझ्या मॉम डॅडच्या नववंशोत्त डायरेक्शन करतोय या डायरेक्शन. हो तुमच्यापेक्षा ना तुमचा ते अय्या थंड लागलाय मला काय काय नाही म्हणजे आमच्याकडे सगळं डायरेक्ट इनडायरेक्ट ना वाव नाही 4 प्लॉट 5 बंगले डॅड करोडपती मॉम लाखोपती. हे ऐकून मला फार आनंद झाला हो. हो होणारच डॅड करोडपती
मग लाखोपती लाखोपती 7 GB आहे ना बोलतो. करोडपती 7 GB करोडपती लाख व्हिडिओ आणि आता कुठे आहे वरच 7 GB. कुठे आहे करोडपती हो, तुम्हालाच म्हणते. मी पण माझा जय कुठे आहे? जय हो. हो ना ते कळलं मी तुला तसलाच दाखवतो. आहे एक व्हिडिओ तुम्ही तर पुढे ना delete नाचतात करून लागलं ना का एक इच्छा म्हणतो ना नालायक आहे तो काय? हो कितीतरी कोणी ना फसवले टाकी होती त्याने ना त्याच्यात. एक नंबरचा लुक्काच आहे तो हो, पण कुठे गेला? तो ना तो भुर भूल? हो मग माझा राजा मिळणार कसा? हो तो कशाला हवाय मी आहे ना हा? अरे ही कोण अरे बेबी तू इथं काय करते तुला काय करायचंय? चिडते कशाला मी सहज बोललो तुला नको तर चांगलं तो कशाला रे? रागावू नको काय म्हणाला? हवी बोल कोणाची भीती आहे मला? मालकांची तुमचं लपड पाहिलं ना ठेवणार नाही यांना हो नानायक हे काही माझं लपड नाही हे त्या जयरावांचं लपड आहे मला वाटलं तुमचं लपड म्हणून मी बोलतो बरं येतो मी वसंत बरोबर मालकांना सांगा मावशीने बोलवलंय म्हणून बरोबर येतो मी ठीक आहे बेबी काय? दे काय? दे अरे काय? 10 रुपये दे ए, कट आहे. 10 रुपये जयची आज practical आहे वाटतं. हो प्रॅक्टिकल घरी आणि थेअरी मात्र कॉलेजला हा पण त्याने तुम्हाला इकडे बसायला सांगितलं आहे बसा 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 नक्की ना? हो हो चालवला असता माझा काय त्याला काय गेला आणि माझा काय गेला माझा विचारले ना तर माझ्या दोन्ही काना का सांगायला ठेवतोय सांगायला कोण? हा माहिती आहे, माहिती आहे. आता बघा अजून आली नाही ती 1 GB घरी गेलो तर गॅलरी हिरवी तादा वाजत होती हिरवा सिग्नल भेटला म्हणून पुढे गेलो तर म्हातारा बाप भेटली असती ना तर कानाखालीच घेतली असती येतो एकदम करतो नाहीतर प्रेमाची किंमत प्रेम केलंय मी जीवा पाडलं येतोस काय अरे ती अजूनही आली नाहीये किती नाही तेव्हाच. किती आहे? तेव्हाच मी तिला म्हणालो माझ्या राणी ही वाट फार बिकट आहे हे येऊन तिकट आहे किती आहे जो जो माझ्या निकट येऊ नकोस बोललो की काय? पण तिला घमंड होती ना स्वतःच्या सौंदर्याची माझा राजा? मी आता कुणाचाच राजा राहिलो नाही होयतो तू आता कोणाचं व्हिडिओ नाही आता कुणाचाच नाही जगायची इच्छा नाही माझी साऱ्या आशा स्वप्नांचा चकाचूर झालाय प्रेमाला किंमत राहिली नाही पण त्यापूर्वी या जगाला ओढून सांगणार आहे ह्या बाईवर विश्वास ठेवू नका बाईची दाद देईल हातात हात पण तुमच्या करून जाईल घात तुम्हाला ऐकू येणार नाही हा 7 GB. तुम्ही देऊन व्हाल का मास्तर आहे म्हणून मास्तर आहे ना काय चांगली चढलो नाही शिंदे त्या बरे होते विचारा ना जरा अरे असं काय करतोस राजा? मी अनुच आहे ना तुझी अनुराणी? छे माझी अनु मला कधी विसरली अनु तू कधी आलीस बराच वेळ झाला. अनु
त्याला हवी त्यांच्याकडे तसला काय ना त्याला कपाळात बांधलेली हे सरळ वाटायला मी काय केलं वसंतराव चला डोळे झाकून चला हो मालका कळायच्या आधी ना सगळ्या घराची एकादशी मी करून घेऊ तरी नुसता बरबटावून टाकले चला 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 सांभाळून रे बाबा आता दाखवू की काय? कोण? हा मालक आणि तू तर भाडोत्री आहे. काय अगं आम्ही दोघंही भाडोत्री आहोत हा फेक आहे तो फेक आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नको आज तू अगं अगं मी त्या खोलीचं भाडं भरतोय लाखोपती आणि करोडपती खरंच? जाऊ दे हा पडा तो तुला ना एक कॉलेजमधली गंमत सांगतो हे बस अगं कॉलेजमध्ये थापड्या म्हणून कोण ओळखावं तर बोर्ड दाखवतील वसल सोमनकडे आणि 1.5 लाखोपती आणि मग 1000पती जाऊ दे राजा, रागवलास माझ्यावर? आणि तुझ्यावर रागेन असं वाटतं तुला मग ते मगाशी असं काय करत होता? अगं ते हो. गॅदरिंगच्या नाटकाची तालीम करत होतो हे असं रागाने. मग माझी भूमिका आहे तशी रागीट कसं खोटंही रागवायचं नाही हा. मी विसरेन तुला. जय, तुला आठवतंय? तुझी आणि माझी पहिली भेट? खबर आहे तुझी आणि माझी पहिली भेट म्हणजे नव्या कवितेनं मिळालेली तेव्हा ती बोलली नाही चंद्राच्या मुक्तविष्कारासारखं सूर्य आणि चंद्र एकत्र येऊन त्या गोड मिळण्याची वाट पाहतात मग आता खाताना गळ्यात गळा आला गोड संगीताने पाण्याच्या खळखळलेली सवय साधली. झुळझुळ राहणाऱ्या पंखाने पुष्पगंधी सुगंधाची कस्तुरी वाटायला सुरुवात झाली. क्षितिजावर गुलाल उजळला. गंधाने धुंद झाली तू आनरपलीस तुझ्या आरक्त कालावरील नक्षी म्हटली तुझ्या बदामी डोळ्यातील गर्दने बा गोड मिळण्याची वाट पाहू लागले अन मिलन झालं. आपलं प्रेम चैत्रातल्या प्राणीसारखं भुकलंच राहिलं. अनु, जय, ते आपण कधी लग्न करायचं? कट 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 लवशीन कट आणि कॉमेडी स्टार्ट हा जय अरे हिचा बाप ना मंगलाच्या मंगल येतोय बोल बोल आधी लग्न घटी सोबी नवरा काय बा मंगलाला म्हणतोय अरे काय काय म्हणतोयस काय अरे हो तुझा सासरा आणि हिचा बाप अरे लंबुनाना येतोय आता मी काय करू? तुम्ही काही करू नका मी काय ते बघतो पण तरी मी तुला सांगितलं होतं जायचे ताई प्रेम करू नकोच म्हणून आता ऐकताय बघ आम्ही कधी काय लाईनी मारले ना असे आता बघतात का माझा तो चला आता पाहतो डावा डावा कुठे पसाड पडली कानाला. नानानं जावा जावा नाही हो यावा यावा काय वसाड पडली आणि ती काय अरे मालकांना म्हणावं पाऊस जवळ आला तरी काही कौलं बदलली नाही मग काय गळ्याला लागल्यावरती बदलणार फुकटची हा भाडं नाही घेत नानानू हैता माका सांगा नको हा काय काय म्हणाला तू मी ऐकान घेऊचाय नाही तुम्ही आणि मालक सगळे काय तपासून घेवा हा? आवशी गो नाण्याने तुमचा नाही हो त्या पावसा तुम्ही वगी राहा हळू बोला ऐकायला येतं मला समाजला काय त्या मोठ्यावाल्यांना म्हणावं संडासचा दरवाजा मोडलाय होय नळाचं प्लॅस्टर पण गेलंय आणि बाथरूम मध्ये गळत आहे नाना काय झालं हो नानानू ही
बस कुणाची काहीतरी बाई म्हणते अरे पण हे ब्रह्मचार्याचं ना त्याच्याशी तुमचा लेणा देणं काय लेना देना अरे ही पण माझ्या अनुची ते घोडावलाच काय बोला तू तू कुणाचं काढतो चेपटी सोडून घे तुझी काय नाही माझं दुश्मनाच्या दुश्मनाच्या गोष्टी. आधीच कानात ठेवतो. याचं काय नाही नको, चांगलं नाही म्हणून. अनु इथं आली होती का च्या, टाका लगेच. तिकडे काय वाटून बघतोस तू नानानू आमच्याकडे उंदीर घशीचं लय सुडसुडाट झालो हो, मी आला. तू आज इकडे आतमध्ये शिंकलं कोण तू शिंकलास मग कोण शिंकलं हा आई ग राजा अनु काय झालं ग ये बस इथे बस ये काय ग काय झालं तुला आला. कोण आहे बाबू अहो तुमचे नाना कोण नाना कुठले नाना अहो तुमचे वडील. कोण वडील आई ग अगं अनु बेटा मी तुझा नाना काय हो काय झालं हिला आणि ही इकडं कशी आली काय सांगतो तुम्हाला चक्कर नसत पडली होती म्हणून आम्ही तिला इथे घेऊन आलो नाही तर बरं हा छान केलं काय हो काय चाललंय आणि ही इथं कशी खोटावळे हो तुम्हाला काय सांगू हो हे दोघं होते म्हणून माझी पोरगी हाताला मिळाली तिला रस्त्यात चक्कर आली होती त्यात ह्या पोरांची काही चूक नाहीये खोटावळे छे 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 सगळा सत्यानाश भ्रष्टाचार अत्याचार गजानना अरे काय पाहतोय मी नाना हो बघता का उचला उचला आम्ही प्रेम करतो त्यात त्याचा नफा तोटा कसला अभ्यास करतोय मी भाडं बसतोय भाडं फुकटणार आहात जय मी अभ्यास करतोय अभ्यास करतोय म्हणे माहित आहे मला माझ्या खोलीत कोणी आहे त्या ह्याचं काय जातं मावशी बरोबर फिरतो तेव्हा जय त्या घंटीत बॅड आहे आमची का मूर्ख आहेस तू मूर्ख अरे तो यायची वेळ आज झाली आहे येऊ दे दाखवतो पण त्याला दे. सिगारेट दे दे पटकन लाईटर ठीक आहे आता ना येऊ दे साल्याला आता आणखी काय काय करणार आहेस वशा हे घे. स्वतःला समजतो तरी कोण रे आलं वाचलं म्हणून काय आलं इकडे म्हणतो ब्रह्मचारी तिकडे चूप चूप का म्हणून अरे हा मावशीला फिरवतो तेव्हा तेव्हा ह्याचा ब्रह्मचारी कुठे जाते जया, जया जया रे अरे तू असं काय करतोय 2 दिवसाला एक जात बोंधू म्हणे हनुमंताचा अवतार घरात हनुमान आणि बाहेर हनुमान कोण बंधू जया आलं रे आलं या बोंधूला ना हंटने झोपायला होईल कोण बंधू हा हनुमंताचा अवतार बडवा बज बंधू कोण बंधू आणि काय चाललंय हो काय नाही तुम्ही आत होता हो आत होतो तुम्हाला काय वाटलं हो त्याचं काय झालं आम्ही तुम्हाला भेटायला येणार असतो ऐका वसंत हो हो तुम्हाला भेटायला ठरवतो आम्ही ती आमची लादी फुटली आहे त्याबद्दल बोलायचं होतं काय करे वसंत हो हो तेच तेच
मग बघता का चलतात हे नंतर बघतो. हो मालक चला की आत. हो काय लाकडी कुठली आहे ती बघून घ्या त्याची. हो ते नंतर बघतो, पण आता तुम्ही शिव्या कुणाला देत होता? शिव्या हो. आणि मी माझ्यासारखा खोचलोय तुझा आणि या पवित्र भूमीत कुणाला गावाच्या अरे ते नाही का आता बघ अरे तू नाटकाची तालीम करत होतास. तेच पण त्याचं काय आहे मालक, आम्ही कॉलेजमध्ये ना एक नाटक बसवलंय, त्याचे डायलॉग पाठ करत होतो, तेवढ्यात तुम्ही आलात. होय होय मालक हिरो आणि जंगलीचा आहे. नाही मालक हा हिरो आणि साईड हिरो म्हणजे साईड धरायला. तसंच काहीतरी. असं मग तुमच्या नाटकात हनुमान आहे तर? नाही हनुमान नाही. नाही हनुमान आहे. हो, आहे. हनुमान आहे. हा, आणि बोलूही असेल. तो नाही बोलूही आहे. दोघेही आहे. दोघेही आहेत. अरे तर मग नाटकाचं नाव तरी काय असेल? नाटकाचं नाव हे आमचं काय ते बाई शिवाय बोली. म्हणजे तुमच्या नाटकात नटी आहेत तर मग? हो, नटी नाही. नटी नाही? त्या नाटकात नटी नाही. नटी नाही? त्याचं काय मालक ज्यावेळेस नटीला आणायला जायचे त्यावेळेस हिंगीची आई म्हणायची तर कधी त्या आयटमला ताप यायचा म्हणून आम्हाला ओळखतं. म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये मुली नाही? मुली आहेत. मुली आहेत. त्याचं काय मालक, आमच्या कॉलेजमधली मुलगी कोणी एक स्टेजवर यायला बघत नाही, निदान आम्ही दोघे असताना तरी. म्हणून अडचण. अशी अडचण आहे तुम्हाला तर? हो तशी अडचण नाही मालक, या नाटकाची ओरड घेत होतो मी, तेवढ्यात तुम्ही आला. असं मला वाटलं ठीक आहे, नंतर भेटू. आता तुमचा अभ्यास कसा चालला आहे? हो अभ्यास ठीक चाललाय. मालक येणार का? काय ते? चहा वगैरे? अरे दुधीचा दूध. हा काय म्हणतो? मावशीनं बोलवलंय. काय बोलवलंय. मावशीनं तयारी केली आहे. तयारी केली आहे. हे बघा, मी जरा बाहेर जाऊन येतो. हा हो हे बघा, तोपर्यंत इथे अभ्यास करायचा, नाहीतर बापू माझी करायची. नाही आम्ही करायला देणार नाही. बरं मी येतो. हा हो सावकाश या. काय नारायण? आता कळतो कुठं काढलं? फिरायला चौपाटीला. बरोबर चौपाटीला. बाकी माकडाची मजा आहे. हा जय माझ्या राजा. काय झालं? काय झालं ते लोक सांगून टाक. म्हणजे कसं तुला एका हातावर जेलाय ना तुझं राजा तयारच आहे. वसंतराव हा थट्टेचा विषय नाही आहे हो. मग काय झालं ते तरी सांग. कसं सांगू माझ्या लाडक्या? कसंही सांग पण सांग. तुझं संकट कोसळलंय रे. काय हो काय ते सांग लवकर. हागी नाही धमकीचे बात हातात घेऊन इथं तयारच आहे. वसंतराव हा महाभारत नाही आहे हो. रामायण तरी. अरे थट्टेचा विषय नाही आहे रे. आमचे नाना काय नाना. गेले पाण्याच्या गादीवर दिसलेले. नाना गेले. सासरा गेला. सासऱ्याचा आधार तुटला. लाडाचा गेला ना गेलं. अहो कधी गेले आम्हाला कळवलं तरी होतं. तुझे जायला एक बाप तर गेलं. अरे थट्टा पुरे झाली. नाना इकडे येत आहे. काय? जय नाना तुझ्या वडिलांना भेटायला येत आहेत रे. काय म्हणतेस काय? हो. तुम्हाला काय वाटलं नाना मेले? एवढे मोठे ताडारके नाना कसे मरतील? माझे वडील इथे आहे. दया बाप तर दाखव. आता साधं तरी घाल.
काहीतरी करा नाही तर माझं काही खरं नाही. अगं हे मूर्खपणा करायला सांगितलं पण तुला ग. मी सांगितलं की आमच्या ह्याला जयंत वडिलांची संमती आहे. ते इकडेच येतात भेटायला. काय आणि माझ्या वडिलांना भेटायला हो. मेलो. जया बाप दा ग साधं निघाल. मला हे जमणार नाही. मग मी जमून देतो ना. खरंच वसंतराव ओ तुम्हीच जमवत हो. असताय. तू काय करते तू नारायणला काय सांगितलं. मी सांगितलं की आमच्या ह्याला जयंत वडिलांची संमती आहे. ते म्हणाले ठीक आहे मला भेटायचंय त्यांना. बर मंडळी मी जातो. जया बाप बाप बाप. हे बघ, थांब, थांब. कुठे चाललाय? हे 10 रुपये घे. आमचं हे एवढं एक काम कर. प्रसंग खूप कठीण आहे. तुमचं काम मी काय करे तुमचं काम. तू की नाही जयचा बाप हो. टेम्पररी खोटा मी बापू माझं तर लग्नच नाही झालं. अरे ते नंतर करू. तुला रोज पैसे देईल आणि काय पाहिजे ते देईल. मग अंगावर नाही ना येणार तू. अरे नाही रे. नारायण आमचं एवढं काम कर. तुला काय लागेल ते देऊ. आम्ही नारायण तू एवढं काम कर. आम्ही तुझे पाय धरायला सुद्धा तयार आहोत. अरे सोडा सगळं सोडून घेता का माझं. मला मामांची म्हणे ना. काय करावं लागेल मला. ते तुला जय सांगेल. जय मध्ये घे. हो, चल नारायण. हे दोघं काय करणार इथं? आमचं बघू आम्ही. हो चल चल. अरे जया आणि आपले कपडे कुठे आहे रे. अरे कॅप्टनच्या नाटकात नाही का तू बाप हा. होता. ती टोपी हा. तो कोट हा. आणि माझ्याकडे एक चष्मा आहे. हा. आता याला पकड, हात नको. पकड, पकड. वसंतराव नाना येताय. हाय, नाना आले. अटेन्शन सावधान नानाजी आ रहे हैं. तू इथं काय करते? कशाला आली इथं? तुम्ही इथे आलात की नाही ते पाहायला आले होते. हो हो तुमच्या पुढे आधी जस्ट 2 सेकंद आधी आपली ती इथे. काय? कुठे आहेत? कुठे आहेत जयंतचे वडील? बोलवा. आज सोक्ष मोक्ष करूनच टाकतो. काय जयंतीच्या वडिलांचा. हो. काय म्हणाला तुम्ही? नानाजीने टाक तुमच्या. नाना हे की नाही जयचं विचारा. मला माहिती आहे वसंत यांचं नाव. ते जाऊ दे. तुझा जय कुठे आहे? त्यांच्या वडिलांना बोलवा. माझ्या वडिलांना. तुझा जय आणि पराजय पाहतोच मी. त्या दिवशी वावा केली ते एकदम चढायला लागले चण्याच्या झाडावरती. मी काय चढे. आपण बसता ना. काय म्हणाला? आपण बसा बसा. कमी येतं वाटतं. मी तर इथं बसायला आलो नाही. बोला आपण काय करता? मला विचारला. नाही ह्यांना विचारतोय. मग तुम्हाला विचारतोय. मी की नाही मास्टर ऑफ बॉम्बे बेकर मध्ये सर्व्हिस आहे. वा वा चांगली इंग्लिश कंपनी आहे वाटतं तुमची. आणि तुमचे मित्र जयंतराव ते काहीच करत नाही. ते फक्त कॉलेज करतात. आणि दुसऱ्यांच्या पोरी फिरवतात. हो हो दुसऱ्याच्या पोरी दिलवतात. नाही हो मध्ये वेळेत हे बघ काय ते आपले साईड बघतात. साहिब कशाची? हो जागा हो कारखान्यासाठी जागा बघतात. वा वा म्हणजे कारखाना काढायचा विचार दिसतोय तुमचा. हो हो छान छान. नाना हे अगदी असंच आहे. तू मध्ये मध्ये चिवचिव करू नको. वडील कुठे? वडील माझे वडील. मग ही काय म्हणाली? हो माझे वडील वरती गेले. हे 10 वेळा का जाईनात? मला जयचे वडील हवे आहेत.
अच्छा ते होय ते आतमध्ये आहे डायनिंग टेबलवर काय हो ब्रेकफास्ट ते करताय काही एंट्री झाली ना की नंतर एंट्री झाली हो ब्रेकफास्ट आता ब्रेकफास्ट त्याची करताय एंट्री होईल ना ब्रेकफास्ट नंतर घ्या आधी त्यांना बाहेर बोलवा हे की नाही ते तयारी करताय तयारी हो बाहेर यायची बाहेर यायची तयारी थांबा हा मी आता घे. पाहून येतो हा हा बरं ना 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 आपण चहा वगैरे नाही का काय घेणार हो चहा चहा वगैरे आधी त्या ठेल्याला बाहेर बोलवा थांबा बघतो हे का आले नमस्कार आपण कुठे असता कोल्हापूरला काय करता तुम्ही सासा काय माफ करा ना त्याचं काय आहे त्यांच्या तोंडातून ना दाब गेल्यामुळे ना थोडा बोलण्यामध्ये फरक पडला आहे तोंडातूनच ना आम्ही कुठून नाही ना गेला नाही या रोगावरती औषध नाही नाही बिलकुल नाही तेच म्हणतोय आमच्या नाळ्याला सुद्धा असंच काहीतरी झालंय हो ना अनु? हो हो अगदी असं काहीतरी झालं मग तुम्ही ते सासा काय म्हणत होता हो त्याचं साखर कारखाना आहे कुठं पंढरपूरला पंढरपूरला हो हे आता म्हणाले कोल्हापूरला मग कारखाना पंढरपूरला कसा काय याचं काय आहे माहित आहे कारखाना पंढरपूरला आणि आमचं मूळ घर कोल्हापूरला हा, बघितलं गाडी हो, बरोबर गाडी जास्त वाढली आहे वाटतं माझी हो तुमची दाखली काढायचा मी धंदा नाही पडलाय प्रश्न नाही ना आम्हाला तुमचं पसंत तुमचं आम्हाला पसंत बाकी अनुची पसंती छान आहे हा हो आम्ही नाही का सांगलं आमचा ऐकता कोण लोंबता काय म्हणा नाही त्याचा बाकी तुझं खरं आहे बुवा मग हे आमचं काय लग्नाच्या कार्य लागू वसंतराव हो हो त्यांना गेल्याचं काय हे नंतर पाहू नाही ना तिने एकदम मुळात राहिला त्याने घेण्याचा काय तर पहिला हो पया नंतर किलेच नको आमचं तो कोणाचा तरी होता ए बुवा गप्राव असताना लग्नाच्या गोष्टी म्हणजे खावची कामा तेव्हा पण तसंच काहीतरी झालं देण्या घेण्याचा आधी बोला हा, बरोबर, बरोबर. नंतर लपडा नको होय होय आताही आलं का? बोललो ना देण्या घेण्याचं नंतर पाहू हे लग्न मला पसंत आहे ताजमाचा नाही लेण्या देण्याचा अगोदर बरोबर की नाही हा सय्यद इकडे तू शांत बस हे सासरे ठरतंय ना तू कामध्ये मध्ये बोलतोय तुम्ही गप्प बसा बाप आहे त्याचा हे तुला अक्कल कधी रे पुन्हाच जाऊ अक्कल कुणाची काढतो तुम्ही सांगितलं म्हणूनच मी बाप झालो ना मला मला मामा बनवता काय तू मध्ये चिवचिव बनवतो मला बसवून लग्न करू पाहते लग्न म्हणजे तुम्हाला काय मातर चेष्टा वाटली माणुसकीत नाही काय काय म्हणाला तू माणुसकीत नाही माझी माझी माणुसकी काढतो थांब तो दाखवतो खोटावळे हो खोटावळे बाहेर या कसले भाडं तू ठेवले घरात ये लपंगे ओ पण नाना तू मध्ये बोलू नकोस सुचून रे मला फसवून लग्न करू पाहते म्हणे कारखाना आहे 500 लोक काम करतात मला मामा बनवतात काय आणि या नायाला बाप बनवतात काय हॅलो मालक पहिले बाहेर या
काहीच नाही. आणि मी तुम्हाला कसली वॉर्निंग दिली होती? मालक तुम्ही समजताय यांचं काहीच नाही. चुप. चला जात त्या वाईतून. परागंधा हा माझ्या पवित्र पुण्यभूमीतून. थांबा, आता बापूला सर्व काही कळवतो. बरोबर. आत्ता सगळ्यांना बाहेर काढा आताच्या आत. बरोबर. मालकानो काढा बाहेर, मी जातो. नको मला नको. माफ करा. माफ करा मला. मालक नाही, माफी नाही आता. तू आणि चालता वाजून. मावशीला काय सांगू? आता जातोस की? नालायक कुठचा. नाना, नालायक तुला म्हणता. हो, त्या नाऱ्याला बाप झाला होता. नाना, हो तुमच्या मुलीला काहीतरी शिकवा चांगलं. 4 गोष्टी शिकवा तिला. तुला इथं येऊ नको म्हणून सांगितलं होतं ना, तरी तू पुन्हा इथं आलीस. परत इथं आलीस तर कमर म्हणून ठेवेल तुझं. चल चल माझ्यासोबत घरी चल. जय नंतर भेटेल तुला. काय नंतर येणार. चल माझी घरी. मालक मालक आम्हाला माफ करा. तुमच्या बजरंगाची शपथ आम्ही दुसरं धर्म करणार नाही. माफ करतो, पण एका अटीवर. कोणती? हे बघा, आजपासून तुम्ही दोघांनी इथे व्यायाम करायचा. काय? भूमिका आणि कलावंत. भूमिका आणि कलावंत. जयंत गौरव गावले, वसंत आदित्य धुरी, मालक थोटावळे, महेश लाड, नाना केदार खडकर, नारायण हरेश शेळ, बुवा रुपेश अमरे, अनु साक्षी आद्रेकर. शाळा हरी नंबर 2च्या शतक महोत्सवानिमित्त कला वैभव रंगमंचावर शाळा हरी नंबर 2चे माजी कलाकार सविनय सानंद सादर करते श्री विनय ज्योत कमिटी संतोष सावंत दिग्दर्शित 2 अंकी धमाल विनोदी नाट्यकृती गोंधळात गोंधळ. गोंधळात गोंधळ. गोंधळात गोंधळ. नशीब पट्टी तेव्हा गेला तुमच्या आज बरा वाटला. बुवा उठणार का? काय ना मित्रांनो, माहिती हल्ली मी सगळं बंद केलंय, पण आपले द्यायचं असतं आपल्याला. आता ना त्या जयंतरावांनी जमवल्यानी तसा एकत्र तुम्ही काही जमवलाच की ना. बाहेर ऐसार नको याक निस्तारता नसतं नाकी बुवा असा माझा डोळा आहे किंवा डोळा मात्र माझे काय भंकच करतात. काही तर 2 डोळे दिसतात माका. डोळे आहेत पण ते एका पोस्टला मी हेरून ठेवलंय.
म्हणजे मात्रांनो तुमची पण लाईन चालू असं वाटतं बघी कसे तुमचा तो पहिला नंबर कारण तुम्ही मास्तर पण काय रे बुवा तू कुठे जमवलंच की नाही काय नुसतं आपलं हे व्यायामच करतोय मी कधीच जमवलं मालकात कधीच गंडवलं अरे चोरा चोरा काय तो चोर नाही गंडे असताना दिवसा ढवळे चोर कसं येतो ना घरात? अरे चोर नाही काही मग? तू कामात गेली असं म्हणतोय मी पण काय रे आहे तरी कोणती मावशीची भाची ती नाही काय कार बाजारात गावलेली ती कालची कुठची रे ती नाही काय पाटणाशी आंबे देत होती ती अच्छा अच्छा काय आहे? ती काय म्हणजे मास्तरांनो त्याच्यावर तुमचं डोळा होत नाही नाही वा मालक वा हे काय चाललंय व्यायाम चाललाय. मॅम मॅम मास्तरांनो या अरे पण तुम्हाला व्यायामाची जागा बदलायला सांगितली कोणी त्यांच्यानी मी नाही घेतली मास्तरांनो तुम्हीच नाही का सांगला हा पण आता खोटा बोला नको तुम्ही सांगलाच नाही हाय सर करून झाले तर हाय सर कर म्हणून मी आलं हा हा हो हो मी सांगतो मग हे. वा हा अरे एवढे दिवस व्यायाम करतोय पण तुझ्यात काही प्रगती झाली दिसत नाहीये काय म्हणतोय मी की नुसत्या उड्यात मारत राहणार मालकांनो व्यायाम कोणासाठी करतो तुमच्यासाठी ना माका का हौसा वर खाली करूची काय वसंतराव तुमचे दुसरे नाव कुठे आहे दुसऱ्या हो जयवंतराव अच्छा अच्छा तो होय हो इकडेच कुठेतरी गेले असते त्या अमृतच्या घरी कुठे हो म्हणजे लायब्ररीत वगैरे कुठेतरी गेला असेल आणि वसंतराव हो तुम्ही येथून लाईटचं आणि पाण्याचं बिल भरवलं नाही आहे त्याचं काय माझं आमच्या दोघांच्याही ना मनी ऑर्डर आल्या होत्या पण नेमका तो पोस्टमन परत निघून गेला त्याचं असं झालं आम्ही दोघी त्याला भेटलो नाही ना त्यामुळे तुम्ही डोंट वरी मला आय विल ट्राय हो मालकांनो सांगायची सांगतोय नानाचा निरोप होतो नानाचा संडास फुटलो कसं बोलतो नंतर जातो हे बघ तू आधी जरा आज चल होय बुधू हो चला आज ये माझ्या कधी तुझ्याकडे काम आहे होय होय चला हा, ये. कामात कधीच नाही चला एकच मोबाईल फायदा होऊन गेला जय मी आले चूप मालक आतमध्ये आहे त्याने जर ऐकलं ना सगळ्याचीच वाट लागेल या खरंच हे बघ आधी तशी परत निघून जा पण मी तर पाहून आली नानांना न विचारता काय म्हणून हो. ती आली पुन्हा बरोबर एकटीच एकटीच छायला हे आता नाही काय नवीनच मालकांना कळलं तर आम्हाला इथून पळायला लागेल हे बघ माझ्या आतमध्ये आहे मग मला घ्या ना लवकर आम्ही म्हणते हो. चल तर नाही नाही नको नको का हो आजकाल बाई माणसाला आतमध्ये घेणं म्हणजे जामून कुठे येण्याचं सारखं आहे 10 वेळा ठोकर खाल्ल्यापासून ना बाईवर माझा विश्वासच नाही 10 वेळा म्हणजे काय मम्मी गोष्ट पण माझा जय कुठे आहे जय तो गेला तर मसनात काय हो पण तू पळालीस का तिने नानांनी मला मारलं ते बाहेर गेले आणि लगेच किट्टी लिहून मी पळून आले काय एवढ्या मोठ्या गुंडीला मारलं शी मला घेतील मला घ्या ना लवकर प्लीज आता मस्का लावशील मी आतमध्ये गेल्यावर म्हशीसारखी अंगावर येशील नाही हो वा हॅलो ए वा
अरे इलय इलय काय अरे पाऊस पडण्यापूर्वी आपलंही दुरुस्त करायला हवंय हा तो होय तर तो नुसता धपाधपा काढताना. आणि वसंतराव तुमचा कुठं फुटलाय म्हणे तुमचा गोबा फुटलाय आणि तुमचे बिछाणावर नेमकं गळताय असं हा म्हणत होता. होय आता ते बघायचं का आतमध्ये अहो, नको मालक. अहो, आपण का जात घेताय आहे ना बुवा मी एकदा दाखवतो काय ते. असं म्हणतोस बुवा दाखवतोस हो ठीक आहे बुवा हे बघ त्यांचं नीट बघून घे हो फक्त मी तोपर्यंत बाहेर जाऊन येतो जावा. नानाकडे जावा. नानाचं काहीतरी फुटलंय असं तू म्हणत होतास. नानाची संडाशी लादे हा. जावा आणि जाताना बेगीन जावा पण येताना औषध भेटा बरं जातो आम्ही येतो. मी आताच भाग तुमची लादी अहो, नको आहे ना बुवा. हो माका नो काय बाबू जाता माका लागला तुम्ही जावा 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 तू बरोबर बघशील ना होय तर हो हो सगळं व्यवस्थित बघायचं. जावा तुम्ही जावा बरं येतो. जावा जा, जा. पण मी काय म्हणतो मी जर आताच बघितली ना तर मला कौलं किती लागतील सिमेंट किती लागेल वाळू किती लागेल याचा अंदाज येईल मला. काय काय बुवा होय तर चला चला नको नको जा, जा. माका लागला काय बघू तर मी बघी काय काढू जाता मी काढी तुम्ही जावा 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 बरोबर कशी ना होय तर काढू कितकोसं हे लागता बरं येतो आम्ही जावा सावकाश जा. हो जा. गेली कशी बुवा. छोटाळे छोटाळे लावलो ना अरे कोणाचा काय काय कुठला ना ते सगळा काढून गेलो हे बघ नारे तू बस आणि जरा घाई जाऊ चल बुवा कुठला टाकताय. मसना येतं त्या टायमाला निघतो विचारतो मी येऊ कळ मसना नंबर काय वाजता शिवाय जाऊ नको होय तर भारी पडे. तू जा रे तुला कोण विचारता बुवा नाही सपला माका नाही वार्ताला फोन चला चल बुवा. अरे रात्री थोडी सोंगे पार अशी अवस्था झाली आहे. होय तर चल. नाण्यावर लागणं आमचा काय मसना जयंतराव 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 कोण आहे? अरे नारायण मी आहे. तू कोण अरे मी. कोण तू अरे मी. अनु. कोण अनु अरे नानांची अनु. कोण नाना. अरे बेबी तू आता काय करत होती मोकळ सोडून खाटीवर. हे बघ मी पळून आलीये. तू नानाला सांगू नकोस हा. काय पळून नाना बोंब नाही मारणार. मारू दे. बेबी काय दे काय दे अरे पण काय देऊ. दारू. आता माझ्याकडे पर्स नाही नंतर देईन तुला. चालेल. अनु तू पळून आली आहे ती. काय होऊन आलीस? हे पण जण, मी योग्य तो विचार करून आणि योग्य निर्णय घेऊन आलीये. ते सगळं ठीक आहे एकदा सांगितलंय मी पळून आलीये म्हणून. अगं ते सगळं ठीक आहे मला काय तुझं ऐकायचं नाही हा. अनु, ते सगळं ठीक आहे पण आपण लग्न करून करायचं का खायचं का मला तर नोकरी नाही कॉलेजचा खर्च पॉकेट खर्च आणि शिवाय घर भाडं हे सर्व वडील भागवतात. अरे नोकरीची काय गरज आहे. मी करते ना नोकरी बस. अरे माझ्या पगार भागेल की सगळं. आणि शिवाय आज ना उद्या तुला पण मिळेलच का नोकरी.
पोरी. अगं तुला कळत कसं नाही आहे शिवाय मला बापूंना कळवायला हो बापू बापू कोण? माझी वडील अरे तू तर मनात वडिलांची संमती आहे म्हणून. छे छे डोकं नुसतं मॅड झालंय हा डोकं म्हणे मॅड झालंय तेव्हा शब्द घेताना कशा रे म्हणे तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो मी तुझ्यासाठी हे करीन ते करीन अगदी नानीसारखं जपेन. आणि आता काय रे देवा काय रे धिंडवडे लावलेस. झक मारली आणि फंदात पडलो अनु अनु हे बघ काय नको मी चालले आता. कुठं जीव द्यायला. जीव द्यायला नको नको राणी एको पॉइंट वर नको निदान तुमच्या तिकडून उडी घे तर जीव दिलाय समाधान वाटेल तुला तुला बोलायचं काय वाटत नाही रे. हे बघ माझ्या राणी मी आधी कुठेतरी चिकटतो हा पण चिकटतो म्हणजे नोकरीला लागतो मग आपण लग्नाचा विचार करू मग तुला अगदी हात रुमाला सारखं जपेल खरं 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 खरंच माझ्या पूजा दिली चिकटान देवा वा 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 लवसी चल गो काय मास्तरांनो काय चाललेला हा काय चाललंय हे वसंत ती पळून आली आहे जास्त लाड देऊ नको मला माहिती आहे सगळं. हे काय अरे तू जेव्हा आली ना तेव्हा आम्ही दोघं इथेच होतो नंतर तुला भेटायसाठी पण गेलो झालं उलट आम्ही तिकडे हे मान्य माझ्या इकडे. वसंतराव आम्ही ठरवलंय आम्ही लवकरच लग्न करणार हो की नाही राजा. हो ग माझ्या राणी लगीन म्हणून खातालात का तू आणि बेलकेत ना तू याच्यातला नको काय तर आधी ठरवा. पण आम्ही मनापासून निर्णय घेतलाय. तुम्ही खेळच्यापासून पण घ्यावा काय तर आधी ठरवा. ते पण हिचा बाप नाना त्याचं काय. त्यांना काय विचारायचंय मी तर पळून आली. अरे जर मालकांना कळलं ना मालक घरून टाळ टाळा तो ह्यांचा भाव त्याला कसा बरोबर. बुवा मालक कुठे गेले. काय करता मला गावले ना तुमका पण तुमच्याकडे तर गेले हा मालक बहुतेक मावशीकडे असतले लय बाबत चालवा भेटतील तुम्ही वगी बसा येतील आता ये मी काय इथं बसायला आलो नाही. हो गे राबा काय हो माझी मुलगी अनु इथं आली होती का हो. तुमची मुलगी म्हणजे अनुच ना रे हो उगाच पेडगावला जाऊ नका. अरे बुवा अरे आरती होती का. त्या कशा घ्यायचं ते जायचं काय का हो समजा आरती असती भेटी नसती का. हो भेटली असती मग चूप त्या दिवशी तिला चक्कर यायचं खोटं सांगून मला मामा बनवलात काय. पण मी तुम्हा दोघांना चांगलं ओळखून आहे. माझी खात्री आहे ती इथं आली असणार. मी कामासाठी पाहुण्यांकडे गेलो तर त्याचा फायदा घेऊन ती पळून गेली आणि मला चिठ्ठी लिहून ठेवते नाना मी पळून जाते नालायक गालटी गुच्ची. मला वाटलं होतं तू इथं असणार. बघ तर पहिली इकडे ये. तुला सांगितलं इकडे येऊ नको म्हणून तरी सुद्धा तू इथं आली. हा तुला पुन्हा इतकं येऊ नको म्हणून सांगितलं होतं तरी तू पुन्हा आली. मी येणार नाही हं. काय तुझा बाप येईल. माहिती आहे तुम्ही नाना ती येऊ शकणार नाही का मी सांगतोय म्हणून माझी पोर आहे ती. तुमचा यात हक्क माझा एवढा आहे वा अनु खरंच आता शोधतोय तू खरं आणलं कवर आवाज. वा रे वा तुझी व्हेरी गुड. प्रेम प्रेम केलं आम्ही द लव येस लव
नाना प्रेम हे प्रेम असतं ते विकताही येत नाही आणि विकत घेताही येत नाही. नाना आता मी येणार नाही बिकॉज माझं प्रेम बसलंय जयवरती. काय काय बसलंय तुझं? प्रेम बसलंय. वेरो नाना. प्रेम बसलंय? हो ना ना, आम्ही लवकर लग्न करणार आहोत. हो ते विवाहबद्ध होणार आहे. होय तू चांगले ना तुमचा माणूस किती नाही. माझी माणुसकी काढतो थांब तुला दाखवतो. टोटावळे हो टोटावळे बाहेर या. घर आहे की धर्मशाळा आहे? काय तुका 1000 वेळा सांगलं मालक नाही नाही तरी आपला मालक मालक काय तुला सांगले नाही मालक नाही घरात. तर कुणाची लादी डबडबतय तर कुणाचा संडास फुटलाय. आता सगळ्यांचं फुटायला लागलं तर मी तरी एकटा काय करणार. राम राम राम. फुटायला लागलं की सगळ्यांचं एकदम फुटतं. काय मालक? हे बघ नानाला म्हणावं मला आता वेळ नाही यायला नंतर येईल. तू जा बघू. ऐकायला येत नाही वाटत. काय म्हणतोय मी? पण मी नानाचा निरोप घेऊन आलीच नाहीये. मग कशाला आलीस ते? मी तर आलीये माझ्या राजाला भेटायला. राजा? आणि हा राजा कोण? राजा माझा राजा जय. जय म्हणजे तू जय काय करायला आलीस? जयला भेटायला आलीस? राम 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 राम. हनुमंता, अरे हनुमंत ऐकतोयस ना तू? या जागेचे पावित्र्य नष्ट केला या पाप्यांनी. अरे अंजनीच्या सुद्धा मला वाचव रे या भाडोत्र्यांपासून. माझा तर तुम्ही ऐकायचं झालंय. तू कशाला असतेस? अगं माझा बजरंग तुम्हा लोकांना पाहून घेईल. रावणाची औलाद आहे तुमचे. चल निघितून. पण माझा जय कुठे गेलाय? तो गेला असेल मसनात. मसनात? माझा राजा मसनात गेला. आता रडतेस कशाला? तू जा त्याच्या बरोबर. शरम वाटायला हवी तुला. अगं या म्हाताऱ्याची काहीतरी इज्जत बाळ. मी काय केलंय? मी तसं काहीच केलं नाही. उलट तुम्हीच तर. मी हो. मी काय केलं? आजकाल फार वरचढ पडायला लागलेस तू. थांब त्या वडिलांना बोलवतो. वा ए वा. लेबले तू असं काय करतो मनाची म्हाताऱ्याची वाट बघत. लेबले माणसाने आवाज दिले काय तू? हो त्यांना वाटलं तू आत आहे. होय का? हो. आमचं मालक ना एक प्रकारचं नजर त्याला वाटतं तुझं काय करता आता तुमका कोणा माहितीच नाही. बेबले तूच सांग मालका काय शोभता काय तू? आयुष्य नाही ना नाही ना आवशीच्या अगो अगदी वाढी ना मालकाच्या नावा नुसती बॉम्ब मारतात. बॉम्ब मारता का? होय तर. मी तर चांगलं सिरियल काय तू? चांडळ माझी का नकोय? काय झालं? तू कशाला असतेस? वा जा आणि ताबडतोब त्या वडिलांना घेऊन ये. होय तर. जा बुवा जा. नानाच्या मनावर छोटाने ताबडतोब बोलवलंय म्हणे. असं पण मालकांनो नानाचं केळीचं घड किती तुला? हे बघ केळी वाटू दे आता गाजर वाटू दे. जा ताबडतोब घेऊन जा. आणि काहीतरी गाडाले मारत असते तर. तरी घेऊन ये त्यांना. हो हो तरी सुद्धा घेऊन ये. माझ्या विरुद्ध कट रचलाय साऱ्याने. आता येऊ दे तुझ्या बापाला. आता तू कशाला ते थांबून लागतेस? तर उठ. माझा जय भेटल्याशिवाय मी इथून हलणार नाही. त्याने मला इथेच भेटायला बोलवलंय या तुमच्या व्यायामशाळेत. काय? व्यायामशाळा? ही व्यायामशाळा? अनो हे काय बोलतेस तू? छे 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 छे. आजकाल
भाडोत्री ही मार्गावर हुकूमत करायला लागले आहेत. आता येऊ दे तुझ्या बापाला, सर्व गोष्टीचा खुलासा करून टाकतो. आणि त्या राहू किती सुद्धा येऊ देत. प्रेम करतायत कारटे साले. आणि तुम्ही काय कमी आहात काय? मी काय केलं? काय केलं नाही ते विचारा. अनो, तोंड सांभाळून बोल. माझ्यावर आळ घेतेस. खरं तेच बोलते मी. सारं काही कळलंय मला आणि ते फक्त तुम्हाला आणि मलाच माहिती. अनो, अरे शुद्धीतच बोलतेस ना तू? हो पण त्यावेळी तुम्ही बेशुद्ध होता. काय? अरे काय म्हणायचंय तुला? मला काय म्हणायचंय त्याचं तुम्हीच ठरवा. अनो, फार होतंय तुझं. तुम्हाला आणि मावशीला पाहिलंय मी. अगं पण तुला कसं कळलं? तुमचे डोळे ना त्यावेळी झाकलेले होते पण माझे उघडे होते. घाबरलात की नाही? मला दम देताय. धाव बसले येताना वाईट मावशीकडे जाऊन दिले. स्वतःवे, काय हे? अजून नाही सर. ह्या बाय माणूस एकदा डसला काय सोडूचा नाही. आणि तुम्ही कशात त्याच्यामध्ये लागलास? अरे मी कुठे लागलो? मग तीच तर आली. मला जयला भेटायचंय. खरं तर आहे मी जयलाच भेटायला आले तर त्यांचं काय नुकसान झालंय? अगो पण या ब्रह्मचार्याचं घर असा ना तुला जरा पण माणूस की नाही. हो काय? या भरमचाऱ्याचं घर असा? म्हणजे? माका माहितच नाही. अरे बुवा, हे तर कर्मचांड्याचं घर आहे. मी काय म्हणणार? हो. अनु तू काय बोलतेस हे तू? बेवल्या असलं काय पण बोला नको. सांगायला ठेवतोय मालक असते माझे. मग काय आमच्या प्रेमात लुडबुड का करतात? आणि हे माणसावर फिरतात त्याचं काय? अनु अगं हे फार होतंय. हे तर काहीच नाहीये. बेडूक तापले कुठे? तापान घे. पण मालक आमचं तापलो ना तर तुझा काय झाला नाही. हे बघ तू आधी घरी जा. तुझे थेरडे बापाला घर पाठवून दे. माझ्या बाबा थेरडा म्हणता? माझा बाप थेरडा मग तुम्ही पण थेरडे. वा काय वा, अरे हिच्या हातात धरून बाहेर घे तिला. होय तर पण माका आधी तापान दे. तापान घेतोय. वा मी मालक सांगतो, या जागेचा मालक. होय तर जातो योगा. बुवा जवळ येऊ नकोस हा. माझ्या अंगाला हात लावू शकत नाही तू. बालकांनो, या एकट्या दुट्ट्या गायकणारा बाई माणूस नो. या मला काम नो. वा काय हे? ही दुधाची बाटली. मला बाटली नको आहे. मग काय तू तू पितोय? जय, अरे तुला मी बजावलं असतं ना, तुम्हाला मामा बनवलंस. माझी मानहानी केलीस. रे तुझ्या बापाकडे पाहून मी इथे तुला राहण्याची जागा दिली. त्याचे हे उपकार फोडले तुम्हाला. माणूस नाही याला. तू मध्ये चोमडे करा करू नकोस. शकुल मामा आहेस तू. अरे माझ्यासारख्या सभ्यग्रस्तावर असली कालची पोरं आळ येत आहेत. अनु, मालक काय म्हणताय? सांगू मला? सांग जय, मालक आणि मावशी. मालकांची मावशीचं यायला पुढं मला आधीच माहित होतं. आणि मला तर तेच कळालं होतं. अरे पण तुम्हाला हे सांगितलं कोणी? कुणी सांगितलं रे? कुणी रे? कोण रे? कोण तो सांगणार? कोण तो? त्याच्या आवश्यक खाल्या मागा कोण तो? माणूस किती नाही. गाडवा. अरे माणसी म्हणून कोणाची काढतोय? खरं म्हणजे मालकांचं लपलं आम्हाला कुठे माहिती होतं? तुमचं नाही का सांगितलं? बरोबर. आमची माणसी काढतोय. तू त्याला काळजी मग मालकानं माझं ऐकून घ्यावं. माझी जागा दिलास. ऐकून घ्यावा जरा. तुमची शपथ मी काय नाही सांगलोय. तुझ्यावर विश्वास ठेवला. शेवटी तुला इथूनच यायचं वाचा बोललीस. मी नाही सांगले
काहीतरी म्हणता सांगितलं. आंबे काय आंबे कोणाचे मावशीने आंबे खायला ठेवले. आम्हाला बघ नाही मालकांना जाऊ दे आम्ही जाऊयात. चल अनु चल तर ऐसं सगळा जाग झाला. तू मध्ये बोलू नकोस. जन्मताच सूर्य पकडायला हनुमंत गेला होता आणि हे काय पण धरतो. मावशीला काय सांगू. सांगा मालक लय तापलो गोटावळे ओ गोटावळे गप्पा का तुमचा किंदा सांगा गोया पाकाचा निरोपा काय होता. अजून काय केस वाटत होता. एकदा माझं काम करून टाका आणि मला तातडीचा निरोप होता. काय म्हणणं आहे तुमचं. हे बघा आता सगळं म्हणण्यापलीकडे गेलाय. काय म्हणण्यापलीकडे हो म्हणून म्हणतोय लवकर काम करून टाका. हो ती राधा खूप ठणठणते तिची लादी फुटली आहे म्हणून. हे बघा माझा राधा काकूशी काही संबंध नाहीये. हा राधा आपल्याला बोलव म्हणता. मी केळी द्यायला गेलो होतो तेव्हा ती नळावर आली होती. बघा मी तुझ्या मुलीविषयी बोलतोय. मुलीविषयी हो आणि तिचा आणि तुमचा संबंध काय हो. दाखवून देतो तुम्हाला तिचा आणि माझा संबंध काय आहे तो. दाखवा काय ते. आज इतकी वर्ष माझं पाहतो त्यात तुमचं पाहिलं तर काय होणार. नाना हो नाना नीट ऐकून घ्या. म्हणून ते फांदे होत आहे. नानानू तुमच्या चळवळांना ऐकत नुसता धुमशान घातले ना. काय घातलं म्हणतो. धुमशान अरे घातलं तर घालू दे. तू पण घाल तुमच्या. आनंद तुमचा काय गोळी लागला. माझं फुल काढतो. नानानू तुमच्या पोरींना ताब्यात ठेवा. नाना तुमच्या पोरीला ताब्यात ठेवा. ती काय म्हैस आहे पोरीची ना. आजकाल वरचढ बोलायला लागली आहे ती. काय बोलायला म्हणता. हो वरचढ बोलायला लागली आहे. फार शहाणी झाली आहे ती. आजकाल जास्त बोलायला लागली आहे ती. मग चढू दे ना तिलावर. मी तिचा बाप आहे उतरवून टाकतो. बाप आहात ना मग बापाचं कर्तव्य पार पडा. पाप आणि कसलं पाप केलं मी पाहिलं का तुम्ही. हो बाप आहात ना मग बापाचं कर्तव्य पार पडा. मी काय एकटाच बाप आहे ह्या जगात. म्हणजे त्याच्या बापात आदत तरी किती. सगळ्यांनाच पोरी आहे. वाढल्यावरती आवडता येत नाही. त्याला आम्ही तरी काय करणार. हो मग लग्न करून टाका. काय काय करू म्हणता. लगीन एखाद रोज आमचं चाकरमानी बघा आणि लगीन लावून देवा. म्हणजे आम्ही पण सुटलो. आणि आमची सुद्धा मोकळी होईल. मोकळी हो. आणि तुमची. सकाळपासून गोंधळ घातलाय या खोलीमध्ये. पहा मालकाला मालक म्हणत नाहीत. लहान मोठ्यांची काही किंमतच नाही आहे. हे भाजून खाल्लेली आहे. कोण माझी अनु. शक्यच नाही. ती इथं येणार नाही. तिला मी कधीच वॉर्निंग दिली आहे इथं न येण्याची. आणि ती माझी शब्दाबाहेर नाही आहे. माझी मुलगी आहे ती मुलगी. होय तर या नाना भेराचा चेडू. नाना नाना असं हात खाईवर येऊ नका. हात गाडी हो हात गाडी नव्हे हात खाईवर येऊ नका.
आग नाही म्हणता पण माझ्या पोरीवरती माझा पूर्ण विश्वास आहे ती इथे येणार नाही हे मला माहिती आहे. हो मग आजच्या लग्नाला आरसा कशाला? होय तर मालकांनो नाना जे काय आपले ते तारे तोडतात ना त्यांना एकदा दाखवून देवा दाखवून. देखवा काय मी सांगतोय ना माझी मुलगी अजून इथे येणार नाही म्हणून. वा जा तिला बाहेर बोलाव. होय तर. बाबा बोलवतात म्हणून सांग. जास्त येऊ का मी सांगतोय ना माझी मुलगी अनु इथे येणार नाही म्हणून. येवा बघतोय काय. मी एकदा नव्हे 10 वेळा सांगतोय माझी मुलगी अनु इथे येणार नाही म्हणून. माझी शपथ घेतली आहे तिनं. नाही ना मग साध्य वाटून मी काय करायचं ते करतो. मला चालते म्हणून सांगता मी काय अपराध केलाय तुमचा? तुम्ही बोललात म्हणून आलो इथं. नाना मला मारणार झालं का तू काय झालं? नाना शांत व्हा. हो का म्हणताय? हे सारं तुम्ही केलंय. तुझ्यामुळे झालंय. नाना कार्टे बाहेर ये पहिले इकडे ये. तू इथं काय करते? मैत्रिणीकडे बारशाला गेली होतीस ना मग इथं का आली तू? आणि आतमध्ये काय करत होतीस? ते मी दूध तापवून देत होते. तू तिथे कांदे तापवायला. पण मालक तुम्ही का दाखता? बघा तरी मला मावशीने जातात त्यावेळी हे तर तुम्हीच आम्हाला शिकवलंत ना. काय मालक खरं म्हणजे मी सुद्धा ऐकलंय मावशी सोबत गप्पा मारताना आणि ऐकलंय सुद्धा. सगळ्यांना ठाऊक झालं हे तुमचं मावशी प्रकरण. त्यात ह्या पोराने असं केलं तर काय बिघडलं मालक? नाना हो तुम्ही सुद्धा. आता तुम्ही हा वयात असले चाळे करू लागलात तर त्यात काय झालं? हा आजकाल हेच चाललंय प्रेम विवाह. हे असले चाळे म्हणजे काय? हे मावशी प्रकरण. नाना नाना असं तुम्ही बोलावं. माझं दुर्दैव. मालक माझं काही नाही चुकलं आणि ह्या पोरांचं तरी काय चुकलं? काळानुसार माणूस बदलतो. नाना नाना म्हणजे तुम्हाला हे आधीच. हो पण काय वाईट झालं? नाहीतरी जयंत हा तुमचा मित्राचाच मुलगा ना. त्यात भेट वाटण्याचं काहीच नाही. आजकाल हेच चाललंय प्रेम विवाह. That's all right. No marriage. मुलगा चांगला आहे एकमेकांची पसंती पण आहे. अरे मियां बीबी दादाजी तो क्या करेगा नाना जी? कुछ नहीं. म्हणूनच म्हणतोय मला अनुचं लग्न जयंतरावांबरोबर हो. तसं पत्र पण लिहिलंय मी जयंतच्या वडिलांना. मालक खरंच नाना हो माझ्या बाबूला कळवलं. हो अरे वरती काय धरतोय? खाली पाय धर पाय. हो थांबा. हा सगळा प्रकार इथं घडला. वास्तविक माझ्या अगोदर मालकांच्या पाया पडा. या पाया पडा पोरांनो, या या. असू दे. मित्रांनो मी तुम्हाला खूप त्रास दिला त्याबद्दल असं. हे बघा मी आज तुम्हाला चांगली आनंदाची गोष्ट सांगणार आहे. काय? आजपासून तुम्ही दोघांनी इथे जायचं. हे घर तुमचं तरी समजा. आणि उद्या आजपासून व्यायाम बंद. बंद. आणखी एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो. कोणती? हे बघा मी माझं आता उर्वरित आयुष्य मावशी सोबत घालवणार आहे. काय?